Good afternoon. Um, let's start today's lesson. Today we are going to see the liquidity preference theory of interest. But before that, we have to see some tools that are given by Keynesian economics, that is consumption function, investment multiplier, investment function, effective demand, etc. So that ये जो tools है हाउ दे आर रिलेवेंट इन अंडर डेवलप्ड इकोनॉमी, हमने इसमें से 3 टूल लास्ट लेक्चर में देखे थे और उसके बाद हम रुक गए थे लेक्चर में। तो इस टाइम हम वो कुछ टूल्स देखेंगे और उसके बाद लिक्विडिटी प्रेफरेंस थियरी देखेंगे, लिक्विडिटी प्रेफरेंस थियरी ऑफ इंटरेस्ट। ओके, लेट्स गेट कनेक्ट। am I audible and is my screen visible to you? आणि स्क्रीन दिसते राईट तुम्हाला? Yes. So let's see relevance of various Keynesian tools. So the fourth one is investment function, that is MEC, marginal efficiency of capital, and underdeveloped economy. Okay, आपको पता है मार्जिनल एफिशिएंसी ऑफ कैपिटल ये एक डिटर्मिनेंट है आपके इन्वेस्टमेंट का, ओवरऑल कंट्री में जो इन्वेस्टमेंट होता है उसका। ये इन्वेस्टमेंट मतलब आप शेयर्स डिबेंचर्स में क्या इन्वेस्ट कर रहे हो ये नहीं है, तो एक्चुअली ये इन्वेस्टमेंट का मतलब है कि आप कैसे व्हाट वी कैन से आपके कैपिटल गुड्स में, बिजनेसेस में, एक्चुअल वर्किंग में इन्वेस्ट कर रहे हो। ओके, मतलब मशीनरी लेने के लिए, प्लांट लेने के लिए, सेल्स के लिए जो व्हीकल रहते हैं वो लेने के लिए, ऐसे। ओके, सो वन ऑफ द मोस्ट इंपॉर्टेंट फैक्टर्स हिंडरिंग इन्वेस्टमेंट इन एन अंडर डेवलप्ड इकोनॉमी, हिंडरिंग मतलब कम करना। ओके, हिंडरिंग investment in underdeveloped economy is the low marginal efficiency of capital. अब underdeveloped economy के बारे में हमने कल देखा था, इसका मतलब है जो इकोनॉमी एडवांस्ड नहीं है, जिनकी इकोनॉमिक ग्रोथ कम हुई है अभी तक, ऐसे इकोनॉमी को अंडर डेवलप बोला जाता है। और इंडिया इज नॉट दैट अंडर डेवलप, लेकिन फिर भी कम डेवलप है एज कम्पेयर टू डेवलप्ड कंट्रीज। इंडिया इज अ डेवलपिंग कंट्री, उसके साथ साथ बहुत ऐसे इकोनॉमीज है जो अंडर डेवलप्ड है, और ऐसे कंट्रीज में मार्जिनल एफिशिएंसी ऑफ कैपिटल बहुत ही कम होता है, क्योंकि वहाँ पर एक्चुअली इन्वेस्टमेंट ही कम होता है। ओके, दिस इज ड्यू टू फैक्टर्स लाइक ऑल टाइप्स ऑफ मार्केट अनसर्टेनिटीज मतलब रिस्क। मार्केट में फ्यूचर में क्या होगा इसके बारे में कुछ डिटरमाइन नहीं किया जा सकता। अंडर डेवलप्ड इकोनॉमी में बहुत ही वोलेटाइल अनस्टेबल मार्केट रहते हैं। ओके, शॉर्टेजेस, हाई कॉस्ट, इन्फ्लेशन, लिमिटेड एक्सटेंट ऑफ द मार्केट स्पेशली ऑफ कैपिटल गुड्स, मतलब आप कैपिटल गुड्स कितना अवेलेबल कर सकते हैं आपके मार्केट में और उसका कितना ज़्यादा अच्छे से एफिशिएंसी से इस्तेमाल कर सकते हैं। एंड लो परचेसिंग पावर ऑफ द मास, मतलब लोगों का लो परचेसिंग पावर, उनके पॉकेट्स में कम पैसे होना, सो दैट दे कैन परचेस, दे कैन डिमांड। तो ये सब फैक्टर्स की वजह से ओवरऑल इकोनॉमी का साइज भी छोटा होता है और मार्जिनल एफिशिएंसी ऑफ कैपिटल भी छोटी रहती है, मतलब एक्सपेक्टेड प्रॉफिट ऑफ फ्यूचर, राइट? A major part of national income comes from the primary sector, which shows great dependence on nature. मतलब जो भी आपके इनकम का पार्ट आता है वो जनरली इनकम का पार्ट आपके what we can say it's almost depends on nature, in the sense natural activities में नेचर से क्या मिलता है, एग्रीकल्चर से क्या मिलता है, उस पर बहुत ही डिपेंड करता है। ओके, एंड हैज वेरियस आउटपुट फ्रॉम ईयर टू ईयर, इन द सेंस इसको ईयर टू ईयर एक आप फिक्स नहीं आउटपुट दिखा सकते, वो हर साल बदलेगा क्योंकि नेचुरल कंडीशन हर साल बदलती रहती है, राइट? उसकी तरह से the instability of further accentuated by fluctuation in terms of trade मतलब मार्केट में इंपोर्ट या एक्सपोर्ट एक दूसरे से ज्यादा होना, तो आपके टर्म्स ऑफ ट्रेड बदलते हैं। मतलब अगर आपके इट इज लाइक इट इज अ रेशियो ऑफ प्राइस ऑफ एक्सपोर्ट्स टू प्राइस ऑफ इम्पोर्ट्स, टर्म्स ऑफ ट्रेड का मतलब होता है। तो जनरली अगर आपके एक्सपोर्ट ज्यादा है तो आपके टर्म्स ऑफ ट्रेड फेवरेबल रहेंगे, लेकिन ऐसे इकोनॉमी में जो अंडर डेवलप्ड है बहुत ही कम टर्म्स ऑफ ट्रेड रहता है, क्योंकि एक्सपोर्टेबल कुछ बनता मतलब बहुत कम बनता है जो आप एक्सपोर्ट कर सको। ओके, तो क्या हो जाता है, आपका वैल्यू ऑफ एक्सपोर्ट्स बहुत कम होता है लेकिन इंपोर्ट बहुत ज्यादा लगते हैं क्योंकि लोगों को डिमांड बहुत ज्यादा रहती है। Okay, domestic market for industrial consumer goods and that for the capital equipment to produce them is extremely limited. मतलब जो डोमेस्टिक मार्केट है वहाँ पर इंडस्ट्रियल कंज्यूमर गुड्स की डिमांड, मतलब कैपिटल इक्विपमेंट की डिमांड भी एक्सट्रीमली लिमिटेड रहती है। कोई
ज़्यादा इन्वॉल्व नहीं होता कैपिटल गुड्स के ट्रांजैक्शन में। ओके, इसका मतलब देयर इज वेरी लेस एनकरेजमेंट फॉर इंडस्ट्री इन अ प्राइवेट सेक्टर मेजरली। तो कुछ ना कुछ करके गवर्नमेंट को ही फोर्स करना पड़ता है जनरली। It is said that even if heavy industrial plants with modern equipment are set up in a backward economies, they may not be able to operate efficiently and to bring down the cost of production. म्हणजे जरी अशा बॅकवर्ड इकॉनॉमीजमध्ये, अंडर डेव्हलप्ड इकॉनॉमीजमध्ये नवीन नवीन इक्विपमेंट लावली, चांगली मशिनरी स्टोअर केली आणि बिझनेस सुरू केला, तरीही त्या बिझनेसची एफिशियन्सी वाढेल आणि जास्त प्रोडक्शन होईल याची खात्री देता येत नाही. रादर कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कमी होईल हेच सांगता येत नाही. ओके, it is stated that the modern steel mill, if set up in a poor economy like चिली सारख्या अतिशय गरीब देशात जर मॉडर्न स्टीलची म्हणजे स्टील फॅक्टरी लावली, विल बी एबल टू मीट द एंटायर डिमांड फॉर स्टील बाय वर्किंग ओनली अ वीक. म्हणजे अख्ख्या देशाची जी डिमांड आहे ती पुरवण्यासाठी फक्त एक वीक मध्ये काम करायला लागेल त्या मिलला, अँड फॉर द रेस्ट ऑफ इयर इट मे रिमेन आयडल. आणि पुढच्या अख्ख्या वर्षासाठी ती जी मिल आहे ती बंद राहिली तरी चालेल, इतकी कमी डिमांड आहे. हे खूप लाईव्ह एक्झाम्पल आहे की चिली सारखं जे अंडर डेव्हलप्ड इकॉनॉमी आहे, अतिशय छोटी इकॉनॉमी आहे, त्यात जर समजा स्टीलची अतिशय मॉडर्नाइज्ड फॅक्टरी जरी लावली, तरी त्या मॉडर्नाइज्ड फॅक्टरीने जरी एक आठवडा काम केले, एक वीक काम केलं, तरी त्या देशाची अख्खी चिलीची काय म्हणू आपण डिमांड जी आहे स्टीलसाठी, हे जे मेटल आहे त्याच्यासाठी, त्याचे आपले पातेली भांड्या वगैरे भांडी पातेलं वगैरे ताटल्या वगैरे बनतात ते, सो ती सगळी भरून निघेल. त्यांना पुढचं अख्खं वर्ष काही काम करायला लागणार नाही एका वर्षासाठी. दॅट मीन्स थोडक्यात ती अति एफिशियन्सी पण अशा देशांमध्ये काम होत नाही, आणि त्यामुळे ऑब्व्हियसली इथे काम करणाऱ्या बिझनेसमॅनचं एक्सपेक्टेशन ऑफ प्रॉफिट पण खूप कमी असतं. दॅट इज एमईसी पण खूप कमी असतं. देअरफॉर ऑन अकाउंट ऑफ रिस्की नेचर ऑफ इन्व्हेस्टमेंट, जेव्हा इन्व्हेस्टमेंट रिस्की होऊन जाते, इट टेंड्स टू बी एक्स्ट्रीमली इंटरेस्ट इन इलॅस्टिक. म्हणजे थोडक्यात लोक जास्त सेव्हिंगवर भर देतात रादर दॅन तुमच्या कॅपिटलमध्ये इन्व्हेस्ट करण्यापेक्षा. द एमईसी शेड्यूल विल बी मोर इंटरेस्ट इलॅस्टिक. म्हणजे तुमचं एमईसीचं म्हणजे मार्जिनल एफिशियन्सी ऑफ कॅपिटलचं जे अपकमिंग नंबर्स असतील ते खूप जास्त तुमच्या सेव्हिंग रेटवर अवलंबून असतात, तुमचं सेव्हिंगसाठी असणारा इंटरेस्ट रेट. सो जर समजा तो थोडा तरी बदलला ना, म्हणजे आधी 4% मिळत होतं, आता फक्त 4.5% एवढं जरी झालं तरी लोक भराभर इन्व्हेस्टमेंट काढून घेतात आणि सेव्हिंगमध्ये टाकतात. सो इतकं म्हणजे इलॅस्टिक असतं ते जेव्हा तुम्ही अंडर डेव्हलप्ड इकॉनॉमीमध्ये असता. इफ द एक्सपेक्टेशन ऑफ प्रॉफिट्स आर इझिली रिअलाइज्ड, there is conspicuous lack of initiative in starting new enterprises not familiar to the entrepreneurial class. In the sense, वेगवेगळ्या प्रकारचा बिझनेस सुरू करणं ही जी एमईसीची म्हणजे गरज असते, किंवा एमईसी वाढण्यासाठी मार्जिनल एफिशियन्सी ऑफ कॅपिटल म्हणजे तुमचा फ्युचरचा एक्सपेक्टेड प्रॉफिट वाढण्यासाठी जी गरज असते ना, ती वाढण्यासाठी म्हणून प्रयत्न करायलाच कोणी राजी नसतं अशा इकॉनॉमीजमध्ये. सो ह्याच्यासाठी एक्सटर्नल बूस्ट खूप जोरात लागतो. एक्सटर्नल बूस्ट म्हणजे गव्हर्नमेंटचा बूस्ट. ओके, द ॲबनॉर्मली लो रेट ऑफ रिटर्न्स इज मोर द रिझल्ट ऑफ इन्स्टिट्यूशनल अँड सायकोलॉजिकल फॅक्टर्स दॅन द इकॉनॉमिकल फोर्सेस. म्हणजे ॲबनॉर्मल लो रेट ऑफ रिटर्न्स हे बिझनेसमध्ये मिळणारा कमी प्रॉफिट हे जनरली लोकांचे इन्स्टिट्यूशनल म्हणजे गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज किंवा ओव्हरऑल ऑर्गनायझेशनच्या पॉलिसीज ह्याच्यामुळे तयार होणारे, किंवा लोकांच्या सायकोलॉजिकल इम्पॅक्ट जास्त असतो त्याच्यावर, सायकोलॉजिकल थिंकिंग, रादर दॅन इकॉनॉमिक फोर्स, डिमांड सप्लाय इन्फ्लेशन या सगळ्याचा विचार न करता हे जास्त इन्स्टिट्यूशनल आणि सायकोलॉजिकल गोष्टींवर अवलंबून असतं. ओके, the rate of interest and underdeveloped economy and liquidity function and underdeveloped economy. So majorly आपण हे बघू शकतो की रेट ऑफ इंटरेस्टचं पण सेम असतं की देर इज नो डिझायर टू अर्न फ्रॉम राईज अँड फॉल इन प्राइस ऑफ बॉन्ड्स बिकॉज बॉन्ड्स अँड सिक्युरिटी मार्केट इज नॉट वेल डेव्हलप्ड. सो अंडर डेव्हलप्ड इकॉनॉमीमध्ये तुम्ही जर नवीन फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट्स काढलीत लाईक बॉन्ड्स, म्युच्युअल फंड्स किंवा हे, ते घेण्यासाठी म्हणजे ते मार्केट तेवढं डेव्हलपच झालेलं नसतं, तिथे डिमांडच नसते. सो सप्लायचा काही उपयोगच नाही ना. सो सेव्हिंग्ज आर क्वाईट इनइलॅस्टिक टू चेंज इन देअर रेट ऑफ इंटरेस्ट. म्हणजे सेव्हिंग इतकं जास्त होत असतं की ते रेट ऑफ इंटरेस्टवर बिलकुल अवलंबून नसतं अशा ह्याच्यात. सो इन द केनेशियन केस अँड इन्क्रीज इन द सप्लाय ऑफ मनी, अदर थिंग्स बीन गिवन वुड लीड टू फॉल इन द रेट ऑफ इंटरेस्ट. म्हणजे जेव्हा मनी सप्लाय वाढतो इकॉनॉमीमधला
गव्हर्नमेंटने केलेला म्हणा किंवा RBIने केलेला, जो गव्हर्नमेंटच ओरिएंटेड असतो. सो त्याच्यामुळे तुमचा रेट ऑफ इंटरेस्ट कमी होतो आणि आपली इन्व्हेस्टमेंट आहे ती वाढते, असं केनेशियनचं म्हणणं आहे. पण अंडर डेव्हलप्ड इकॉनॉमीमध्ये इन विच वेज गुड्स गॅप इज नॉट कवर्ड अँड इन्क्रीज इन द सप्लाय ऑफ मनी वुड लीड टू राईज इन प्राइजेस. म्हणजे जेव्हा मनी सप्लाय वाढतो तेव्हा प्राइस भराभर वाढायला लागते अँड नॉट टू अ फॉल इन द रेट ऑफ इंटरेस्ट. म्हणजे रेट ऑफ इंटरेस्टवर त्याचा काही परिणाम होत नाही, किंवा रेट ऑफ इंटरेस्ट तर जनरली सेव्हिंग्सवर काही परिणाम होत नाही, जास्त प्राइस एस्केलेशन होतं, इन्फ्लेशन वाढतं. सो द इंटरेस्ट रेट्स आर इन्स्टिट्यूशनली डिटरमाइंड. म्हणजे जनरली RBI सारख्या संस्थांकडून हे इंटरेस्ट रेट डिटरमाइन केले जातात. इन द सिक्स्थ इज लिक्विडिटी फंक्शन. ओके, Keynes was of the opinion that stagnation in underdeveloped economy is due to the presence of high liquidity preference. जनरली अंडरडेव्हलप्ड इकॉनॉमीमध्ये केन्सला वाटायचं की हार्ड कॅश म्हणजे लिक्विडिटी, म्हणजे थोडक्यात पैसे हातातले, याच्यासाठी खूप जास्त डिमांड असते, रादर दॅन सेव्हिंग, म्युच्युअल फंड, शेअर, कॅप, वॉट एव्हर, ब्ला ब्ला ब्ला. त्यापेक्षा जास्त हार्ड कॅशला जास्त मागणी असते. He says, the history of India at all times has provided an example of a country impoverished by the preference of liquidity, amounting to a strong passion that even an enormous and chronic influx of precious metal has been insufficient to bring down the rate of interest. सो या आपल्या भारताचा इतिहास आपल्याला असं सांगतो, इतिहास म्हणजे अगदी खूप जुना नाही, इकॉनॉमिक इतिहास, की खूप प्रेशियस गोष्टी घडू नये किंवा प्रेशियस मेटल जसं सोनं, या सगळ्याचा इन्फ्लक्स, क्रॉनिक इन्फ्लक्स होऊ नये किंवा ते आपल्याला विकायला लागू नये किंवा ओव्हरऑल इकॉनॉमीमध्ये इतकी उलथापालथ होऊ नये, भारतातला लिक्विडिटी प्रेफरन्स बदलला नाहीये. सॉरी. कारण आपला रेट ऑफ इंटरेस्ट कमी व्हायला मदत झाली नाही, जो आता हळूहळू जेव्हा म्युच्युअल फंड्स किंवा अशा गोष्टींची लोकप्रियता वाढायला लागली आहे, हळूहळू आपला रेट ऑफ इंटरेस्ट कमी होत चाललाय. पण मित्रांनो लक्षात घ्या की जपान किंवा अशा ॲडव्हान्स्ड इकॉनॉमीजमध्ये जवळजवळ रेट ऑफ इंटरेस्ट निगेटिव्ह आहे. आज आपल्याकडे तो खूप मोठा आहे, आणि रेट ऑफ इंटरेस्ट मोठा असेल तर आपण बघितलं सेव्हिंग्स वाढतं. आणि काल जेव्हा आपण पॅराडॉक्स ऑफ थ्रिफ्ट बघितलं तेव्हा केन्सच्या मते काय होतं, जेव्हा सेव्हिंग्स वाढतं तेव्हा इन्व्हेस्टमेंट कमी होते, इन्व्हेस्टमेंट कमी झाली की मल्टीप्लायर कमी होतो, आणि मल्टीप्लायर कमी झालं की आपोआपच इन्कम जनरेशन पण कमी होतं. आणि त्यामुळेच त्याने असं म्हटलंय की त्यामुळे इट वॉज कम्पॅटेबल विथ द ग्रोथ ऑफ रिअल वेल्थ. म्हणजे थोडक्यात हे सगळं होऊ नये, आपली वेल्थ वाढत नाहीये, आपली ग्रोथ होत नाहीये, आणि रेट ऑफ इंटरेस्ट मतलब कमी होत नाहीये. ओके, द मनी अँड कॅपिटल मार्केट्स being underdeveloped, the speculative market for money arises especially at the harvest time for storage of essential commodities, thereby causing a seasonal stringency in a credit market. जर तुम्ही क्रेडिट मार्केटचा विचार केलात म्हणजे लोन मार्केटचा, तर सीझनली तो वाढतं, आणि जेव्हा असं कंटिन्युअस स्टॅबिलिटी नाही आहे की लोक लोन घेत आहेत आणि कंटिन्युअस इन्व्हेस्टमेंट चालू आहे, सो ते सीझनली वाढतं आणि परत कमी होऊन जातं. ओके, thus the nature of liquidity preference in underdeveloped countries is quite different from the nature of liquidity in advanced economy. Advanced economy मध्ये लोक जास्त लिक्विडिटी म्हणजे हार्ड कॅश आपल्याकडे ठेवणं पसंत करत नाहीत, अंडरडेव्हलप मध्ये ते जास्त पसंत करतात. ओके, in underdeveloped countries liquidity preference for funds in just to gain the capacity to store goods for speculative purpose rather than to earn the difference in the rates of interest as in the case in advanced economies. इन द सेन्स त्यांच्याकडे जास्त स्पेक्युलेटिव्ह डिमांड असते. हे काय ते बघणार होतं आपण स्पेक्युलेटिव्ह वगैरे, पण रादर मला हेच तुम्हाला सांगायचं की त्यांच्याकडे जास्त लिक्विडिटीची मागणी असते, जास्त हार्ड कॅशची मागणी असते भारतासारख्या देशांमध्ये. वेरॅज जर तुम्ही बाहेर ॲडव्हान्स्ड इकॉनॉमीमध्ये बघितलं तर ते हार्ड कॅशपेक्षा जास्त इतर मोटिव्हसाठी जे आपण बघणार आहोत त्याच्यासाठी कॅश वापरताना दिसून येतात. ओके, अँड दॅट्स वाय पुढची थिअरी आपल्याला शिकायची दी आहे लिक्विडिटी प्रेफरन्स थिअरी ऑफ इंटरेस्ट. अगेन केन्सने दिलेली ही थिअरी आहे. लेट्स सी. ओके, दिस थिअरी डिपेंड्स ऑन 3 मोटिव्स: ट्रान्झॅक्शन मोटिव्ह, प्रिकॉशनरी मोटिव्ह आणि स्पेक्युलेटिव्ह मोटिव्ह. ट्रान्झॅक्शन मोटिव्ह म्हणजे पैसे देण्या घेण्याचे लागणारी हार्ड कॅश. ओके, प्रिकॉशनरी मोटिव्ह म्हणजे तुम्ही उद्या काय होईल या भीतीने भविष्यातल्या फ्युचर एक्सपेक्टेशन्समुळे सेव्ह केलेले पैसे, आणि स्पेक्युलेटिव्ह मोटिव्ह म्हणजे इन्व्हेस्ट केलेले पैसे.
असं आपण म्हणू शकतो. ओके, लेट्स सी इन्व्हेस्टोपेडिया नेहमीप्रमाणे आपल्याला काय सांगते ह्याच्याबद्दल. मी माझी स्क्रीन शेअर करते तुमच्याबरोबर, बघा बरं का तुम्हाला दिसतंय का. तुम्हाला दिसतोय हा प्लेयर आणि ऐकायला पण येतोय, सांगा बरं मला. Yes. ओके, कूल. Yes. According to the liquidity preference theory, investors prefer to keep their money liquid as cash, and they demand interest in return for sacrificing their liquidity. Investors will pay more for short-term debt and the liquidity that comes with it. They also look for higher interest rates before taking on longer-term debt. For example, say an investor can choose between a 3-year treasury note that pays 1% interest, a 10-year treasury note that pays 3%, and a 30-year bond that pays 4%. By choosing the 3-year note, he'll have faster access to his money. But the other choices provide higher interest rates in exchange for less liquidity. Famed 20th century economist John Maynard Keynes first wrote about the theory. Keynes believed people hold their money for 3 reasons. 1. To conduct everyday transactions such as paying rent and bills. 2. As a precaution for unforeseen expenses such as unemployment or sickness. 3. To use for speculation. To have in liquid form to take advantage of favorable changes in interest rates. Keynes theorized the amount of money investors hold varies inversely with the rate of interest. If rates decrease, they'll hold more money until rates increase. सो याच गोष्टीबद्दल जे त्यांनी सांगायचा प्रयत्न केला आपल्याला, आपण आपल्या थिअरीतून आणि आपल्या पीपीटी मधून बघणार आहोत की केन्सने जी 3 प्रकारची मोटिव्ह सांगितली आहेत त्यावर बेस ही लिक्विडिटी प्रेफरन्स थिअरी आहे. केन्सच्या म्हणण्यानुसार माणसं 3 प्रकारे आपले पैसे डिवाइड करतात किंवा राखून ठेवतात. पहिलं ट्रान्झॅक्शन मोटिव्हसाठी, डे टू डे एक्सपेन्सेस बघण्यासाठी. प्रिकॉशनरी मोटिव्ह म्हणजे जॉब गेला तर किंवा आजारपण आलं तर अशावाला. आणि स्पेक्युलेटिव्ह मोटिव्ह म्हणजे जसे सेव्हिंग्सचे म्हणजे इंटरेस्ट रेट किंवा हे ऍडजस्ट होतात त्याप्रमाणे जेव्हा आपण आपले इन्व्हेस्टमेंटचे प्रेफरन्सेस बदलत जातो, आपला पोर्टफोलिओ बदलत जातो इन्व्हेस्टमेंटचा, सो त्याच्यासाठी. ओके, लेट्स सी. The first one is transaction demand for money. That is transaction motive. Money is needed for day-to-day transaction. That is again transaction motive. Okay. There is a gap between the receipt of income and spending. म्हणजे जेव्हा तुम्ही इन्कम आणि स्पेंडिंग मध्ये गॅप तयार होते तेव्हा मनी इज डिमांडेड, म्हणजे त्यासाठी मनीची गरज निर्माण होते. इन्कम्स आर अर्नड युजली ॲट द एंड ऑफ इच मंथ और द फोर्टनाईट ऑफ द वीक or the week, but individuals spend their income to meet day to day transaction. म्हणजे जनरली सॅलरी असेल तर महिन्याच्या शेवटी किंवा असं विचार करा आठवड्याच्या शेवटी असं, किंवा त्या दिवसाच्या शेवटी मिळत जातं तुम्हाला जर वेज असेल तर, मजुरी असेल तर इन्कम. बट तुम्हाला ट्रान्झॅक्शनसाठी पैसे तर रोजच्या रोज लागतात, दुधासाठी, भाज्या, फळं आणि अशा भरपूर गोष्टी घेण्यासाठी, राईट. सो इन द सेन्स इसीलिए आपको डे टू डे ट्रांजैक्शन करने के लिए पैसा लगता है. दिस रिलेट्स टू द डिमांड फॉर मनी और द नीड फॉर कैश टू मीट द करंट ट्रांजैक्शन ऑफ द इंडिविजुअल्स एंड बिजनेस फर्म. बिजनेस फर्म, इसका मतलब है ये जो नीड ऑफ कैश है तो ये सिर्फ करंट ट्रांजैक्शन के लिए लगता है, सिर्फ इंडिविजुअल्स को, फर्म्स को, मतलब व्हाट आई वांट टू से इज हर एक को एक इंडिविजुअल प्रेफरेंस रहता है कैश का, कितना कैश रखे हम हमारे पास. इंडिविजुअल होल्ड्स कैश इन ऑर्डर टू ब्रीच द इंटरवल बिटवीन रिसीट ऑफ इन्कम अँड एक्सपेंडिचर. सो जर तुम्हाला खर्च आधी करायला लागला पण इन्कम मात्र नंतर मिळणार आहे, सो अशी ही जी गॅप आहे तर ती गॅप म्हणजे आपल्याला खर्च आधी करता यावा जरी इन्कम नंतर मिळणार असलं तरी, ती गॅप भरून काढण्यासाठी इन्कम मोटिव्ह ठेवून इंडिव्हिज्युअल खर्च करत असतो. सिन्स पेमेंट और स्पेंडिंग आर मेड थ्रू अ पीरियड अँड रिसिट्स और इन्कम आर रिसिव्ड आफ्टर पीरियड ऑफ टाइम. एका सर्टन पिरियडमध्ये खर्च होत जातात पण त्याच्याशी रिलेटेड किंवा लागणारे सॅलरी ही तुम्हाला ॲट सर्टन पॉइंट ऑफ टाइम मिळते भविष्यात, तेव्हा अन इंडिव्हिज्युअल नीड्स ॲक्टिव्ह बॅलन्स इन द फॉर्म ऑफ कॅश टू फायनान्स हिज ट्रान्झॅक्शन. ॲक्टिव्ह बॅलन्स लागतो पैशाचा. ओके, कॅश त्याची फायनान्शियल ट्रान्झॅक्शन कॅरी आउट करायला.
Okay, this is known as transaction demand for money or need based money, that is transaction motive, which directly depends on the level of income of an individual and business. So transaction motive हे त्या इन्कम त्या माणसाच्या इन्कमवर अवलंबून असतं. ओके, people with higher income keeps more liquid money at hand to meet their need based transaction. So ज्यांचं इन्कम मोठं त्यांचं ट्रान्झॅक्शन डिमांड पण मोठी, म्हणजे त्यांचं लिक्विडिटी जास्त असते, लिक्विडिटी प्रेफरन्स जास्त. इन अदर वर्ड्स, ट्रान्झॅक्शन डिमांड फॉर मनी is an increasing function of money income. इन द सेंस आपका जो ट्रांजैक्शन डिमांड है ये इंक्रीजिंग, बढ़ने वाला फंक्शन है मनी इनकम का. जैसे आपका मनी इनकम बढ़ेगा आपका ट्रांजैक्शन डिमांड भी बढ़ने वाला है. ओके, symbolically we can show MT, that is money income demanded for transaction. That's why MT is equal to function of income, F of Y. So money demanded for transaction or transaction demand for money is equal to function of Y, where M stands for demand for money and Y stands for money income and MT stands for transaction demand for money. तुमच्या लक्षात येत आहे हे फंक्शन MT is equal to F is equal to function of Y. Transaction demand for money is equal to function of इनकम, मनी इनकम. जैसे आपका मनी इनकम बढ़ेगा आपका ट्रांजैक्शन डिमांड भी बढ़ने वाला है. दोनों भी एक साथ बढ़ने वाले हैं. दे हैव डायरेक्ट कनेक्शन विथ ईच अदर, डायरेक्ट रिलेशन विथ ईच अदर. यात वाय हे तुमचं इंडिपेंडंट व्हेरिएबल आहे, MT हे तुमचं डिपेंडंट आहे. तुमची MT म्हणजे ट्रान्झॅक्शन डिमांड फॉर मनी ही इन्कमवर डिपेंड असते. ओके, येतंय लक्षात. जसं तुमचं कन्झम्पशन इन्कमवर डिपेंड असतं, सेव्हिंग तुमचं रेट ऑफ इंटरेस्टवर डिपेंड असतं, इन्व्हेस्टमेंट MEC आणि रेट ऑफ इंटरेस्टवर डिपेंड असते, तशीच इथे MT ट्रान्झॅक्शन डिमांड फॉर मनी ही इन्कमवर डिपेंड आहे. आणि म्हणून वाय हे तुमचं इंडिपेंडंट आणि MT हे तुमचं डिपेंडंट व्हेरिएबल आहे. ओके, let's see दूसरं, precautionary demand for money. This refers to the desire of people to hold cash balances to meet unforeseen expenses. According to Keynes, here people like to keep a certain amount of money in ready cash to provide for the danger of unemployment, sickness, accidents and other uncertainties. In the sense, जेव्हा लोकांकडे कॅश बॅलन्स होल्ड करावा लागतो त्यांना, कारण भविष्यात काय होणार आहे त्यांना माहित नसतं, त्यांना भीती वाटत असते, सगळ्यांनाच भीती वाटत असते आपल्याला, नाही का. उद्या काय होईल, माझा जॉब असेल का, मला आजार होईल का, कुणाचा ऍक्सिडेंट झाला तर, होऊ नये असं काही टचवूड. पण तरी तसं असताना पण एक सर्टन अनसर्टनिटीजसाठी, काही अनसर्टनिटीजसाठी प्रिकॉशनरी डिमांड मनीची असते माणसाची. तो प्रिकॉशनरी पैसे ठेवून देतो घराच्या तिजोरीत, बँकेत किंवा असे. सो दॅट इज प्रिकॉशनरी डिमांड फॉर मनी. अन अमाउंट ऑफ मनी हेल्ड अंडर द मोटिव्ह डिपेंड्स ऑन द टेम्परामेंट ऑफ इंडिव्हिज्युअल. टेम्परामेंट म्हणजे त्याचा माइंडसेट. जर माणूस खूप घाबरणारा असेल भविष्याला तो जास्त पैसे ठेवेल. जो माणूस थोडा निडर असेल, अरे जाऊ दे बघूया काय होईल जाईल ते होईल जाईल असं वगैरे म्हणणारा असेल तर तो कमी लिक्विडिटी प्रिफर करेल. ओके, आणि ऑब्व्हियसली तो कोणत्या कंडिशन अँड द कंडिशन ही इज लिव्हिंग, म्हणजे एखादा माणूस युद्धातच राहत असेल, लाईक एखादी कंट्री सिरिया किंवा अशा ठिकाणी जिथे कंटिन्युअस प्रॉब्लेमॅटिक वॉर्स चालू असतात, तर तिथल्या लोकांचं प्रिकॉशनरी इन्कम ऑब्व्हियसली जास्त असणार आहे. तिथले लोक सतत घाबरलेले असणार आहेत की उद्या काय होईल. पण एखाद्या अतिशय शांत आरामात चांगल्या कंट्री लाईक आईसलंड, स्वित्झर्लंड, तिथे राहणाऱ्या लोकांचं मे बी प्रिकॉशनरी डिमांड ही तशी कमी असेल, प्रिकॉशनरी डिमांड फॉर मनी. ओके, फ्युचर इज अनसर्टन. ऑब्व्हियसली आपल्याला माहित नसतं फ्युचर, दॅट्स वाय इट्स अनसर्टन. That is why people hold cash balances to meet unforeseen contingencies like again sickness, death, accidents, danger of unemployment, etc. The amount of money held under this motive called idle balance ही जी या प्रिकॉशनच्या मोटिव्स अंडर जी मगाशी जो बघितला होता आपण ट्रान्झॅक्शन डिमांड, त्याला ऍक्टिव्ह बॅलन्स म्हटलं गेलं होतं. आणि आता जी आपण अमाऊंट हेल्ड केली आहे त्याला आयडल बॅलन्स म्हणतात, प्रिकॉशनसाठी ठेवली गेलेली. अँड इट ऑल्सो डिपेंड्स ऑन द लेवल ऑफ मनी इन्कम ऑफ अन इंडिव्हिज्युअल. आणि ही सुद्धा प्रिकॉशनरी जी डिमांड असते ती माणसाच्या इन्कम लेवलवरतीच अवलंबून असते. पीपल विथ हायर इन्कम्स कॅन अफोर्ड टू कीप मोर लिक्विड मनी टू मीट सच इमर्जन्सीज. ज्यांच्याकडे ऍक्च्युअलीच इन्कम जास्त आहे ते जास्त पैसे बाजूला काढून ठेवू शकतात प्रिकॉशन म्हणून. whereas this means that the kind of demand for money is also increasing function of money income.
मगाशी जसं MT हे इन्क्रीजिंग किंवा डायरेक्ट फंक्शन होतं मनी मतलब तुमच्या मनी इन्कमचं म्हणजे वायचं, तसंच हे पण MP दॅट इज प्रिकॉशनरी डिमांड फॉर मनी हे पण तुमचं इन्क्रीजिंग फंक्शन आहे मनी इन्कमचं आणि डायरेक्ट म्हणून ते असं दाखवलं जातं MP इज अ फंक्शन ऑफ वाय दॅट इज प्रिकॉशनरी डिमांड फॉर मनी इज फंक्शन ऑफ इन्कम. ओके, येत आहे तुमच्या लक्षात? अगेन सेम, वाय इज इंडिपेंडंट, MP इज डिपेंडंट. वाय वाढलं, इन्कम वाढलं की तुमचं प्रिकॉशनरी डिमांड ऑफ मनी पण वाढणार. थोडक्यात असं विचार करा, स्ट्रीटवर राहणारे, रस्त्यावर राहणारे गरीब लोग जो बहुत ही गरीब इंसान रहते हैं, तो उनके पास रोज के खाने पीने की ही चीजें नहीं, उनका इनकम ही इतना कम है, तो वो क्या प्रिकॉशनरी बाहर रखेंगे? उनका तो रोज के काम पर डिपेंड रहता है उनका इनकम. लेकिन जो एक बड़े से फ्लैट में 4 BHK जिनका फ्लैट है, बहुत अच्छा वाला रहन सहन है, बहुत अच्छा इनकम है, तो उनको प्रिकॉशनरी मोटिव से पैसे बाजू रखने का या फिर प्रिकॉशनरी डिमांड फॉर मनी उनका बड़ा होगा. That's what you should remember. MP is equal to function of income. इनकम बढ़ा तो प्रिकॉशनरी डिमांड ऑफ मनी भी बढ़ा, जैसे कि MT भी मतलब ट्रांजैक्शन डिमांड फॉर मनी भी बढ़ा होगा. ओके, लेट्स सी द थर्ड मोटिव. आई गेस हमने दो देखे, ट्रांजैक्शन मोटिव और प्रिकॉशनरी मोटिव. तो उसके साथ साथ हमने ये देखा कि ट्रांजैक्शन मोटिव मतलब ट्रांजैक्शन डिमांड फॉर मनी और प्रिकॉशनरी डिमांड फॉर मनी. अब थर्ड पार्ट है स्पेक्युलेटिव डिमांड फॉर मनी. लेट्स सी, when the people expect the rate of interest to rise in future, मतलब rate of interest तो आपको पता है सेविंग्स पे मिलने वाले रिटर्न्स का रेट. ओके, सेविंग पे आपको जो इंटरेस्ट मिलता है आपके सेविंग पे, तो उस वो कितने रेट से मिलेगा, दैट इज रेट ऑफ इंटरेस्ट. सो जब पीपल ऐसा एक्सपेक्ट करते हैं कि देयर विल बी राइज इन द रेट ऑफ इंटरेस्ट, they would hold a greater amount of money in cash with a view to lend the same in future at higher rates and thus make a gain thereby. In the sense, तो क्या हो जाएगा, ये जो लोग हैं वो ज्यादा अमाउंट का मनी कैश में रखेंगे और मनी इन कैश जिनके पास ज्यादा मतलब जो ऐसा एक्सपेक्ट कर रहे हैं कि फ्यूचर में रेट ऑफ इंटरेस्ट बढ़ेगा, तो आज प्रेजेंट में वो कैश में रखेंगे पैसा विद द व्यू दैट इन द सेम फ्यूचर हायर रेट्स एंड हमें हमें ज्यादा पैसे मिलेंगे. इन द सेंस हम फ्यूचर में जब सेविंग करेंगे तो हमें ज्यादा पैसे मिलेंगे. द स्पेक्युलेटिव मोटिव रेफर्स टू द डिजायर ऑफ पीपल to hold money in liquid cash to take advantage of the future changes in the interest rate. तो स्पेक्युलेटिव मोटिव क्या है? स्पेक्युलेटिव मोटिव में आप देखते हो कि लोगों की डिजायर क्या है, डिजायर टू होल्ड मनी इन लिक्विड कैश. लिक्विडिटी में, हार्ड कैश में लोगों को कितना पैसा रखना है, सो दैट जब उनको लगेगा कि फ्यूचर में इंटरेस्ट रेट बढ़ेगा तो तब बैंक में डाल देंगे, ज्यादा पैसे मिलेंगे. ओके, अकॉर्डिंग to take the advantage of future changes in the rate of interest. This sort of demand for money is really Keynes contribution. मतलब ये टाइप केन्स ने हमें समझाया, बताया, ये केन्स का कंट्रीब्यूशन माना जाता है, क्योंकि ट्रांजैक्शन डिमांड और प्रिकॉशनरी डिमांड का कंसेप्ट केन्स ने बताने से पहले भी था, लेकिन ये स्पेक्युलेटिव डिमांड का जो है वो स्पेसिफिकली केन्स ने हमें बताया. The speculative motive refers to the desire to hold one's asset in liquid form to take advantages of market movement regarding the uncertainty and expectations of future change in the rate of interest. तो फ्यूचर में जो चेंज होने वाला है उसका एक्सपेक्टेशन जो होगा हर एक इंडिविजुअल को कि फ्यूचर में अगर इंटरेस्ट रेट बढ़ेगा तो मैं आज अपना स्पेक्युलेटिव डिमांड बढ़ाने वाली हूँ. तो दैट इज हाउ आई विल कोप. अगर मुझे लगता है फ्यूचर में थोड़ा इकोनॉमी कम होने वाली है, ग्रोथ कम होने वाली है क्योंकि लॉकडाउन चल रहा था, तो मेरे पास अनसर्टेनिटी है, थोड़ा रिस्क है, तो मैं अभी के लिए हमारा स्पेक्युलेटिव डिमांड फॉर मनी कम कर दूंगी. ओके, the cash held under this motive is used to make speculative gains by dealing in bonds and securities whose prices and rate of interest fluctuate inversely. In the sense, तो कैश जो भी ये मोटिव के अंडर हम कैश रखते हैं, स्पेक्युलेटिव मोटिव के अंडर ये कैसी रहती है, इट शोज द मतलब जो कैश हम हेल्ड करते हैं, इट इज यूज टू मेक गेन्स बाय डीलिंग इन बॉन्ड्स एंड सिक्योरिटीज और जिनके प्राइस ये रेट ऑफ इंटरेस्ट से इनवर्सली होते हैं. मतलब आपका रेट ऑफ इंटरेस्ट बढ़ता है तो आपके बॉन्ड्स एंड सिक्योरिटीज के प्राइस कम होते हैं.
ऐसा इनवर्स कनेक्शन होता है इनका. इफ बॉन्ड प्राइजेस आर एक्सपेक्टेड टू राइज, मतलब अगर हम सोच रहे हैं कि म्यूचुअल फंड्स या बॉन्ड्स एंड या फिर नेशनल सेविंग्स सर्टिफिकेट, ये सब की प्राइस अगर फ्यूचर में बढ़ जाएगी और द रेट ऑफ इंटरेस्ट इज एक्सपेक्टेड टू फॉल, या फिर फ्यूचर में रेट ऑफ इंटरेस्ट कम हो जाएगा, पीपल विल नाउ बाय बॉन्ड्स अँड सेल व्हेन देअर प्राइस विल राईज. म्हणजे आत्ताच लोक ते खरेदी करून ठेवतील आणि फ्युचरमध्ये जेव्हा प्राइस वाढेल तेव्हा ते विकायचा प्रयत्न करतील टू गेन कॅपिटल गेन और कॅपिटल प्रॉफिट. ओके, इन सच सिच्युएशन बॉन्ड इज मोर अट्रॅक्टिव्ह दॅन कॅश. अशा वेळी लोकांना बॉन्ड्स जास्त अट्रॅक्टिव्ह वाटतात रादर दॅन कॅश इन देअर पॉकेट, राईट. कॉन्ट्ररी, इफ बॉन्ड प्राइजेस आर एक्सपेक्टेड टू फॉल, जर बॉन्ड्सच्या सिक्युरिटीजच्या जर तुम्ही खरेदी करणार आहे त्याच्या प्राइस असं एक्सपेक्ट केलं की फ्युचरमध्ये कमी होतील किंवा रेट ऑफ इंटरेस्ट वाढेल सेव्हिंग्सवरचा इन द फ्युचर, तर लोक काय करतात, लोक आत्ता बॉन्ड सेल करून टाकतात त्यांच्याकडे असलेले टू अवॉइड कॅपिटल लॉस. म्हणजे आत्ता जर तुम्हाला चांगला इंटरेस्ट रेट मिळत असेल तर लोक म्हणतात जाऊ दे, एवढा कशाला विचार करायचा, आपण आत्ता आपल्याकडचे बॉन्ड सगळे मतलब विकून टाकू आणि त्यातून जे पैसे मिळतील ते सेव्हिंगला टाकू, त्याच्यातून आपल्याला जास्त पैसे मिळतील. सो दॅट्स लाईक दॅट. ओके, इन सच सिच्युएशन कॅश इज मोर अट्रॅक्टिव्ह दॅन बॉन्ड. अशा वेळी कॅश, हार्ड कॅश ठेवणं तुमच्याकडे हे जास्त अट्रॅक्टिव्ह असतं. दस ॲट लो रेट ऑफ इंटरेस्ट लिक्विडिटी प्रेफरन्स इज हाय अँड देन हाय रेट ऑफ इंटरेस्ट सिक्युरिटीज आर अट्रॅक्टिव्ह. जेव्हा लो रेट इंटरेस्ट असतो तेव्हा लिक्विडिटी प्रिफर केली जाते. जेव्हा इंटरेस्ट रेट हाय असतात तेव्हा सिक्युरिटीज, बॉन्ड हे जास्त प्रिफरेबल असतात. Now it is clear that speculative motive for speculative demand for money, that is ML, varies inversely with the rate of interest. मतलब ML जो होता है वो आपके रेट ऑफ इंटरेस्ट से वैरी करता है, इन द सेंस इनवर्सली होता है, इसलिए ये फंक्शन ऐसे बोला जाता है. ML, that is speculative demand for money, is a function of rate of interest, लेकिन is an inverse function of rate of interest. जैसे ही आपका रेट ऑफ इंटरेस्ट बढ़ेगा स्पेक्युलेटिव डिमांड फॉर मनी घटेगा, जैसे ही आपका रेट ऑफ इंटरेस्ट कम हो जाएगा आपका स्पेक्युलेटिव डिमांड फॉर मनी बढ़ेगा. तो पहले के दोनों जो मोटिव थे, ट्रांजैक्शन मोटिव, प्रिकॉशनरी मोटिव, वो इनकम से पॉजिटिवली रिलेटेड थे, डायरेक्टली रिलेटेड थे, वो इंक्रीजिंग फंक्शन थे. जिसका मतलब होता है जैसे ही इनकम बढ़ेगा ट्रांजैक्शन डिमांड और प्रिकॉशनरी डिमांड फॉर मनी, मनी का जो डिमांड होगा वो दोनों भी बढ़ेंगे. यहाँ पर उल्टा हो रहा है, अगर रेट ऑफ इंटरेस्ट बढ़ता है तो हार्ड कैश रखने की जो डिमांड रहती है ML, दैट इज स्पेक्युलेटिव डिमांड फॉर मनी, वो कम हो जाता है. आपको तीनों में डिफरेंस समझ में आ रहा है? हमने 3 टाइप के मोटिव देखे, ट्रांजैक्शन डिमांड, स्पेक्युलेटिव डिमांड एंड प्रिकॉशनरी डिमांड फॉर मनी. ओके, एंड यहाँ पर I का मतलब होता है रेट ऑफ इंटरेस्ट. ओके, तो मैंने यहाँ पर एक एक्चुअली वीडियो रखा है आपके लिए, तो फिलहाल उसके पहले मैं आपको आपका अटेंडेंस शीट दे देती हूँ सो दैट आप अटेंडेंस फिल अप कर सको. और मैं आपको ये वीडियो दिखाती हूँ, 2 मिनट का वीडियो है और उसके बाद शायद इतना ही टाइम बचेगा हमारे पास तो लेक्चर कट हो जाएगा. लेट मी टेक दैट चांस. तो आज यहाँ पर आकर हम हमारा ये जो चैप्टर चल रहा था इन्वेस्टमेंट का वो खत्म कर रहे हैं. और नेक्स्ट टाइम से क्या आपको अटेंडेंस शीट मिला? Yes. आई कैन सी दैट. यस. सो उसके साथ साथ मैं आपको वीडियो दिखाऊंगी, तो लेट्स वॉच दैट और विल कंटिन्यू इन द नेक्स्ट वीक. मैं आपको ये नोट्स भेजूंगी, तो आपको नोट्स लिखने हैं पूरे के पूरे, तैयारी शुरू करनी है आपके एग्जाम्स के लिए, क्योंकि आपको रेडी तो रहना ही होगा, राइट? सो लेट्स सी दिस वीडियो. Hi guys, welcome to iSimplify. Liquidity preference is the desire of people to hold money owing to various motives. As discussed in the earlier video, money may be held for the following 3 motives: transactionary motive, precautionary motive, and speculative motive. Let's understand determination of rate of interest. Interest is the price paid for parting with liquidity. Interest is determined by money supply and demand. The demand for money, which is liquidity preference, and the supply of money are denoted by MD and MS respectively.
The process of determination of interest rate by money supply and demand can be explained as, with supply of money on x-axis and rate of interest on y-axis. Curve MD slopes downwards and becomes horizontal from point D, implying that demand for money is perfectly elastic. Up to point T, the relationship between the demand for money and the interest rate is inverse. The straight horizontal line from D is termed as liquidity trap, because at such a low rate, people prefer to hold money in the form of cash instead of bonds because of the fear of an imminent decline in bond prices. बघा बरं का त्यांनी काय सांगितलंय. पॉइंट टी पर्यंत आपण जी लाईन बघतोय त्याला लिक्विडिटी ट्रॅप असं म्हटलं जातं. बिकॉज ॲट सच लो रेट, जेव्हा तुमचा इंटरेस्ट रेट इतका लो असतो तेव्हा पीपल प्रिफर टू होल्ड मनी इन फॉर्म ऑफ कॅश. इतक्या छोट्या रेट ऑफ रिटर्नला, इंटरेस्ट रेटला लोक कॅश ठेवणंच पसंत करतात झिकझिक करण्यापेक्षा. जसं तुमचा रेट ऑफ इंटरेस्ट वाढत जातो तसं लोक विचार करायला लागतात, ओके रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजे मला रिटर्न्स जास्त मिळणार आहेत, सो लेट्स सेव्ह. ओके, आय गेस wow, I was good. Okay. Figure shows that the equilibrium rate of interest is determined at the intersection point E of the money supply and demand curves. For example, consumers choose to save their money in the form of bank deposits rather than purchase debt securities, owing to concerns that a subsequent rise in the interest rate will reduce the market value of their investment. Further, companies do not engage in borrowing or investment for expansion, which implied that banks are unable to sell loans even at low interest rates. The actual liquidity trap manifests when economic stagnation resulting from the above-mentioned situation cannot be solved by the central bank's RBI's monetary policy. The recession experienced by the Japanese economy since the 1990s has been characterized by a liquidity trap. Thank you, and be simplified. So that Hi was guys, about welcome to iSimplify. that was about कि इंटरेस्ट रेट के बारे में या फिर लिक्विडिटी प्रेफरेंस थियरी के बारे में हम इजीली क्या देख सकते हैं. अगर आपको इसमें कुछ भी दिक्कत है, कुछ भी शक है, प्लीज डू टेल मी. ओके, आप मुझे कभी भी बता सकते हो, आपको पता है. और फिलहाल के लिए आई गेस वी हैव कंप्लीटेड दिस लेसन एंड इसके बाद हम नया लेसन शुरू करने वाले हैं नए थियरीज के साथ. तो अभी तक के लिए मैंने जो भी नोट्स डाले हैं और आज भी जो डालूंगी, प्लीज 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 कंप्लीट दोज नोट्स सो दैट आपको भी एक इजीली एक्सेस मिल जाएगा एग्जाम्स के टाइम में स्टडी करने के लिए. ओके, आप रिवीजन अच्छे से कर पाओगे. और अगर आपको कुछ भी है तो बार बार ये वीडियो देखो. अगर ऐसे नहीं हो रहा है कि आपको कुछ समझ में नहीं आ रहा है वीडियो देखने के बाद, तो प्लीज वहां पर कमेंट में आप डाल सकते हो, आप मुझे पूछ सकते हो. इट्स अ मैंडेटरी थिंग. ओके, सो आई गेस today we can stop. We are done for the day, and we can meet in we are going to meet in the next week, Monday. Okay, for these lessons, economic lessons. So till that, bye bye, have a nice day.